पाथर्डी माळीबाबुळगाव सालाबाद तुळजाभवानी पालखी सोहळा भक्ती, ऐक्य आणि आनंदाचा संगम। पाथर्डी तालुक्यातील माळीबाबुळगाव सालाबाद गावात वार्षिक तुळजाभवानी पालखी सोहळा धूमधडाक्यात पार पडला। ढोल ताशांचा गजर, वाजत गाजत मिरवणूक आणि पारंपरिक पोशाखातील गावकरी उत्सवाला नवी ऊर्जा देत होते। लहानांपासून मोठ्यापर्यंत प्रत्येकाने भक्तिभावातून सहभाग घेतला, तर गावातील महिलांनी देवीचे गाणे गायले, ज्याने वातावरण अत्यंत पवित्र आणि भक्तिमय बनवले। सर्व धर्मांच्या लोकांचा समावेश असलेला हा सोहळा सामाजिक ऐक्य, श्रद्धा आणि धार्मिक सहिष्णुतेचा अद्वितीय संदेश देणारा ठरला। प्रत्येकाच्या हृदयात आनंदाची आणि भक्तीची जादू निर्माण करणारा हा उत्सव आदर्श ठरला। प्रतिनिधी अक्षय वायकर, पाथर्डी। लक्ष्मण क्षीरसागर आहे। आम्ही बऱ्याच दिवसापासून हे नवरात्र उत्सव साजरा करतो। खूप आनंदात सहभागी होता सर्वजण, महिला मंडळ, छोट्या मुली, मुलं सगळे आनंदाने साजरे होतात याच्यात नवरात्र उत्सव। नाव माझं सिंधुताई वायकर। तुम्ही कधीपासून इथं देवीला पूजा करतो, सेवा करतो, आरती करतो, रोज गाणे म्हणतो। अच्छा, किती किती दिवसापासून तुम्ही म्हणजे देवीला येता? आता माझं लग्न झाल्यापासून तर चालू आहे। लग्न झाल्यापासून करते आरती। नमस्कार, मी नामदेव निवृत्ती क्षीरसागर। परंपरेप्रमाणे दरवर्षी अशा प्रकारे देवीचा उत्सव तुळजाभवानी माता देवी या ठिकाणी तुळजापूरच्या देवीच्या ठाणा असून खूप असं दिवसापासून हे ठाणे आम्हाला कळत नाही। अशा प्रकारे 2-3 पिढ्या अशा झालेल्या आहेत या ठिकाणी। आणि हा शारदीय नवरात्र उत्सव पारंपरिक पद्धतीने रोजच्या रोज आरती वगैरे होत असते, देवीचा जागर होतो आणि
दसऱ्याच्या शेवटच्या दिवशी देवीची मिरवणूक पालखी सोहळा या ठिकाणी गावात पूर्णपणे मिरवला जातो. नवरात्र उत्सवामध्ये देवीचा घट बसवला जातो. देवीची ज्योत अशा प्रकारे तुळजापुरावरून अखंड ज्योत आणून ती आम्ही प्रस्थापित करतो आणि ती 10 दिवस सांभाळतो. आणि आणखी सांगायचं म्हटलं तर पारंपरिक पद्धतीने असल्यामुळं या ठिकाणी सर्व पंथाचे लोक देवीच्या पालखीला खांदा वगैरे देण्यासाठी सर्व सज्ज असतात. सर्व जाती धर्माचे, मुसलमान लोक असो किंवा सर्व प्रकारचे, त्याच्यात कोणाचा भेदभाव काहीच नाही. अशा प्रकारे गावामध्ये, संपूर्ण गावामध्ये अशी मिरवणूक केली जाते. अधिक माहितीसाठी स्टार इंडिया 1 न्यूज पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.